नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बुलेटिन मध्ये आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। बांद्यातील जागेवर वक्फ बोर्डाचा दावा, दिल्लीत भाजपची सत्ता आपला धक्का आणि डबल बारीतील स्टंटबाजीमुळे पारंपरिक भजन परंपरेला गालबोट। कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट। आता पाहूयात सविस्तर बातम्या। केळ्यांच्या घडाची जत्रा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्र गोवा सीमेवरील श्रीदेव काजरोबा जत्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला। कौठणी इथं असलेल्या श्रीदेव काजरोबा चरणी मोठ्या संख्येने भाविक नतमस्तक झाले। मोठ्या उत्साहात उत्सव पार पडला। सिंधुदुर्ग वासियांसह गोव्यातील हजारो भाविक देवाचं दर्शन घेण्यासाठी आले होते। या गावातील अनेक भाविक कामानिमित्त मुंबई पुणे इथं वास्तव्यास आहेत। जत्रोत्सवात ही सर्व मंडळी गावच्या जत्रेला आवर्जून आली होती। या निमित्तानं श्रीदेव काजरोबा चरणी भाविक नतमस्तक झाले। कौठणी येथील केळ्यांच्या घडाची जत्रा म्हणून ही जत्रा प्रसिद्ध आहे। देवाचं की कौलाची कामामध्ये भाविकांचे जत्रेनंतर सुद्धा जर अवतार जर प्रसाद होता म्हणजे कौल दिलं जातं देवाकडून। येणाऱ्या अडीअडचणी सोडवल्या जाते। काय कशाची बाधा असली तरी ती त्याच्यापासून निरसन केले जातात आणि त्याच्यामुळे नवसाक पावणार असल्यामुळे या देवाची दिवसेंदिवस म्हणजे अशी उत्तरोत्तर प्रगती आहे। आता सुद्धा प्रत्येक मंदिरात जे बांधलेले ते लोकांनी बोललेले नवसच आहे। हिंदू समाजाचं हित पाळण्यासाठी मी इथे आलोय। आपलं हिंदुत्ववादी सरकार आहे, हिंदू हित हेच आपलं ध्येय आहे, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे। महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशन माणगावात झालं। या परिषदेमध्ये मंदिर विश्वस्त आणि प्रतिनिधींशी त्यांनी संवाद साधला। हिंदू किंवा मंदिर परिषद आपल्या सिंधुदुर्ग स्तरीय पातळीवर जिल्हास्तरीय होती। विविध मंदिराचे प्रतिनिधी आज इथे आलेले होते। हिंदू समाज आणि हिंदू धर्माचं प्रतीकच आमचं मंदिर असतं आणि आमच्या धर्माबद्दल अजून अभिमान बाळगावा किंवा अजून कडवटपणा यावा त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण या निमित्ताने एकत्र आलो होतो। मंदिरासंदर्भात काही महत्त्वाचे निर्णय असो, हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून त्यांच्यावर होणारे अतिक्रमण असो किंवा त्यांच्यावर जो जिहादीकरण करण्याचा जो आमच्या मंदिराकडे जो प्रयत्न असतो, या सगळ्या बाबतीमध्ये एक मोकळी चर्चा व्हावी, संवाद व्हावा या दृष्टिकोनातून ही मंदिर परिषद आयोजित केलेली आहे। आज सरकारचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी सगळ्या मागण्या माझ्याकडे दिलेल्या आहेत। त्या फार महत्त्वाच्या मागण्या आहेत ज्या दृष्टिकोनातून हिंदू धर्माकडे वाकड्याने नजराने बघणारे जे काही शक्ती आहेत त्यांना आपण आव्हान देऊ शकतो। उदाहरण जो अँटी लँड ग्रॅबिंग ॲक्ट
ज्याचा फार महत्त्वाचा उल्लेख यांनी आज ह्या निमित्ताने केला. तो तसा ॲक्ट कर्नाटक आणि अन्य राज्यांमध्ये आहे आणि फक्त एवढंच आहे की त्याला सिव्हिल कारवाई आपल्या राज्यामध्ये होते. यांचं म्हणणं आहे की क्रिमिनल व्हावी. अतिशय महत्त्वाची आणि चांगली सूचना आहे. त्या संबंधित आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून, मुख्यमंत्री साहेबांशी बोलून त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही काय भूमिका घेऊ शकतो त्या बाबतीमध्ये आम्ही विचार करू. दिल्लीत विधानसभा निवडणुकीत तब्बल 27 वर्षांनंतर भाजपला मोठं यश मिळालं. यावर आमदार रवींद्र चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया. देशभरामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देश पुढे जाताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतोय. त्यामुळे सामान्य जनतेमध्ये एक अतिशय पॉझिटिव्ह असं वातावरण हे संपूर्ण देशामध्ये आहे. 12 बलुतेदार असतील, शेतकरी असेल, कष्टकरी असतील, या प्रत्येकासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं केंद्रातलं सरकार हे सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना आधार देण्याचं काम करत आहे. याची पूर्णच्या पूर्ण देशभरामधील असणाऱ्या नागरिकांना कल्पना आलेली आहे आणि त्यामुळे कितीही नेरेटिव्ह विरोधकांनी सेट केला तरीसुद्धा संपूर्ण देशभरामध्ये नागरिकांच्या आता ते लक्षात आलं आहे. देशाचं भविष्य भारतीय जनता पार्टी जो राष्ट्रीय विचाराने प्रेरित असलेला पक्ष आहे, सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून काम करणारा पक्ष आहे. त्यामुळे दिल्लीमध्ये 27 वर्षानंतर आज चांगलं आणि एक यश हे भारतीय जनता पार्टीला मिळालं. भजन एक भक्ती मार्गातील साधना, एक प्रकारचं वाचिकतं, भक्त आणि भगवंत यांच्यामधील सुसंवाद. भक्तीचा आणि भावनेचा उमाळा आल्याशिवाय भजनाचे सूर हृदयाची तार छडत नाहीत. इसवी सन 300 वर्षांपूर्वीची ही परंपरा भक्ती मार्गातून लोकप्रबोधनाकडे वळली. अभंग, भारुड, गवळण आणि गजल या 4 प्रकारांची पकड आपल्या लोकसंस्कृतीत अगदी खोलवर रुजली आहे. संत परंपरेपासून आपल्या सण उत्सवातील माधुर्य टिकवण्यासोबतच लोकसंस्कृतीचे संस्कार केले. पुढे वैचारिक, सांगीतिक बारी भजनी प्रकाराला एक वेगळा आयाम देणारी ठरली. स्वरानंदांसोबतच प्रबोधन हेतू डोळ्यांसमोर ठेवून डबल बारी प्रकार उदयास आला. अभ्यासपूर्ण वैचारिक डबलबाऱ्या लोकांच्या पसंतीस उतरल्या. सहजता, भाषिक, आदान प्रदानातील संकेतार्थ, लवचिकता, सूचकता आणि अनागर, खुला रांगडेपणा या सर्वांचा सारांश म्हणजे बारी असा प्रघात पडला. पण गेल्या काही वर्षात कोकणात डबल बारीचा तोल घसरलाय. वैचारिक वारी बारीत रूपांतरित झाली. पण मध्यंतरी या भजनी परंपरेलाच गालबोट लागलं. रसिक आणि मनोरंजनाचे नियोजन करता करता भजनी बुवाच विदूषक बनत आहेत. संत वचनांना तिलांजली देत अभंग रचनांमध्येच अश्लील हातवारे, पानसट संवाद, विनोद्यातून रसिकांना हसवता हसवता खऱ्या भजनी परंपरेवरच आघात झाला. काही दिवसांपूर्वी एका महिला आणि पुरुष भजनी बुवांमध्ये इतक्या खालच्या स्तरावर संवाद झाला, तो व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला.
त्यानंतर आपल्या लोकसंस्कृतीच्या या प्रबोधन आणि भक्ती माध्यमालाच गालबोट लागलाय. स्मार्ट बनण्याच्या नादात शाब्दिक स्टंट करून भजन परंपरेला काळीमा फासण्याचा प्रकार वेळीच थोपवला नाही तर या परंपरेला एक वेगळं वळण लागल्यास आश्चर्य नको. बारी ज्यावेळी वारी होईल त्यावेळी भजनी परंपरेतील मूळ गाभा नवीन गायकांना उमजेल. स्वर, ताल, लय आणि संवाद यांच्यात भक्ती साधना ओतली की एक परिपूर्ण रचनेचा आस्वाद घेताना हृदयाला भिडणाऱ्या काही स्वरांची ओळख होते. या परंपरेत गुरुकुल परंपरा आहे. त्यामुळे अश्लील पांचट भाषेतून स्वरांना रेटत पुढे आणलेली ही कला म्हणजे आपल्या गुरुचाच अपमान आहे. 25 वर्षांपूर्वी भजनी परंपरा कोकणात ज्या बुवांनी अखंडितपणे पुढे नेली त्यांच्यातील गायन आणि संवाद कला आज कुठेतरी लोप पावते. पारंपरिक भजनांमध्ये चंद्रकांत बुवा कदम, शिवराम बुवा वरळीकर, परशुराम पांचाळ, चिंतामणी पांचाळ, हरमलकर बुवा, विलास बुवा पाटील, घाडीगावकर बुवा, कृष्णा पवार आदी अनेक बुजुर्ग कलावंतांचा वारसा टिकून ठेवणं आता काळाची गरज आहे. या कलाकारांनी कोकणच्या भजन परंपरेची एक वेगळी ओळख 7 समुद्रापार नेली. सखा म्हणवी सीत्याचे नाशी बळ, जनी म्हणे मी जाणे तुझा खेळ. पूर्वीची डबल बारी वैचारिक असायची. बुवांमध्ये श्रोत्यांना बांधून ठेवण्याची कला होती. एक काळ असा आला श्रोते आणि बुवा यांच्यातील नातं देव आणि भक्त असं होतं. त्यांच्यात रचना आणि निरूपणातून प्रबोधनाचा नेहमीच गजर व्हायचा. सांगीतिक प्रवास करता करता भक्ती मार्गाचाही प्रसार करण्याचं महत्वाचं कार्य या बुवांनी केलं. पण आज ही बारी अधपतनाकडे वळतेय. 2020च्या नावाखाली विभस्तपणा, व्यसनाधीनता, मिमिक्री यांच्यातच अडकून पडली आहे. या बारीत चालणारे विडंबन लोकसंस्कृतीला घातक आहे. दशावतार भजन आणि इतर लोकप्रकारांचे विडंबन बारीमधून होऊ लागलाय. पूर्वी प्रश्नोत्तर, संगीत डबल बाऱ्या व्हायच्या. समोरच्या बुवाला गायकीनंच उत्तर दिलं जात असे. पण आज जितक्या शिव्या आणि अश्लील हावभाव तितकी बारी गाजली असं मानलं जातं. यात जिंकते ती आपली विकृती आणि मागे राहते आपली संस्कृती. आज अनेक पारंपरिक भजनी बुवा आपली लोकसंस्कृती टिकवण्याचे कार्य करतात. यात बुवा लक्ष्मण गुरव, बुवा भगवान लोकरे, बुवा श्रीधर मुनगेकर, रामदास कासले, बुवा प्रमोद हरियाण, बुवा विनोद चव्हाण, बुवा भालचंद्र केळुसकर तसेच अनेक भजनी बुवा आपल्या परीनं सेवा करतात. त्यांनी आता एक होत ही वाहत चाललेली लोकसंस्कृती पुन्हा रुळावर आणण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. हे प्रकार थांबवण्यासाठी काही नियम आखण्याची गरज आहे, जसे की डबल बारी वैचारिक सांगीतिक पातळीवर व्हावे. 2020 पद्धत बंद करण्यात यावी. बारीचा वेळ कमीत कमी 3 तास निश्चित करण्यात यावा. डबल बारीमध्ये संतांच्या अभंगांमधूनच प्रबोधन व्हावं. आयोजकांनी हुल्लडबाजीला प्रखर विरोध करावा. महिला बुवा असतील तर विशेष नियम असावेत. विकृत संवाद, पानसट विनोद, अश्लील हावभाव टाळावेत. यावर शास्त्रीय भजनी बुवा अजित गोसावी यांनी देखील खेद व्यक्त केलाय. ते म्हणाले, सध्याची डबलबारी भजन करण्याची पद्धत चुकीच्या मार्गाकडे जाते. किंबहुना ती गेलीच आहे असं म्हणायला हरकत नाही. जोपर्यंत आयोजकांची आवड बदलत नाही तोपर्यंत ही अशी भजनं होतच राहतील. आयोजकांची डबलबारी भजन ऐकण्याची तसेच ते कार्यक्रम ठेवण्याची योग्य आवड असणं अत्यंत गरजेचे आहे. परंतु आयोजकांमध्ये अशा पद्धतीचे बदल होत नसतील तर आपली भजन परंपरा तसेच डबलबारी भजन परंपरा लयाला जाणार हे निश्चित आहे. या परिस्थितीला फक्त आणि फक्त आयोजकच जबाबदार आहे. आजकाल या लोककलेचं विडंबन होत असल्यानं प्रबोधनाचं हे सात्विक भजन आंबट शौकीनांचं करमणुकीचं केंद्र बनलंय.
खुलेआम कमरेखालचे विनोद, अश्लील हावभाव, आई वडिलांवरून संवाद, एकमेकांवर वैयक्तिक पातळीवर टीका, नसेल तर बारी कसली असा विचार रूढ होतोय. अहो बुवाचा प्रवास आता अरे बुवापर्यंत आलाय. त्यामुळे डबल बारी ही सुसंस्कृत लोकांचा विषय नाही असा प्रघात पडू लागलाय. वायफळ बडबडीसह अनेक धार्मिक जागृत तीर्थक्षेत्रांसमोरच हा नंगा नाच सुरू असल्यामुळे समाजातही एक वेगळा संदेश जातोय. हे सर्व थोपवण्यासाठी पारंपरिक भजनी बुवा भजन प्रेमींनी एक होण्याची गरज आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भाजपनं दिल्लीच्या निवडणुकीत मोठी मुसंडी मारत बहुमताचा आकडा गाठलाय. भाजपनं 48 जागांवर आघाडी मिळवली आहे, तर दुसरीकडे आपला मात्र मोठा धक्का बसलाय. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल हा यंदा भाजपच्या बाजूने दिसतोय. अखेर भाजप तब्बल 27 वर्षांनी दिल्लीत सत्ता स्थापन करणार आहे. भाजपचा 27 वर्षांचा वनवास संपलाय. आम आदमी पक्षाचे संयोजक तथा माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा पराभव झालाय. अरविंद केजरीवाल यांचा नवी दिल्ली मतदारसंघातून पराभव झालाय. भाजपचे परवेश वर्मा यांनी अरविंद केजरीवाल यांचा पराभव केलाय. परवेश वर्मा हे भाजपमध्ये मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत देखील असल्याची माहिती आहे. तर दुसरीकडे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांचा देखील पराभव झालाय. त्यांच्या पाठोपाठ अरविंद केजरीवाल यांचाही पराभव झालाय. अरविंद केजरीवाल यांच्या पराभवासह त्यांचं पुन्हा मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न भंगलंय. निवडणुकीत विजय झाला तर पुन्हा मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेऊ असं केजरीवाल यांनी स्पष्ट केलं होतं, पण त्यांचा या निवडणुकीत पराभव झालाय. भाजपनं 45 पेक्षा जास्त जागांवर मुसंडी मारल्यानं आप आता सत्तेबाहेर जाणार असल्याचं स्पष्ट आहे. दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी मतदान पार पडलं. यानंतर मतमोजणी झाली. मतमोजणीच्या सुरुवातीच्या कालापासूनच भाजप आपपेक्षा जास्त आघाडीवर दिसत होतं. भाजपनं या निवडणुकीत तसं वातावरण देखील निर्माण केलं होतं. भाजपनं या निवडणुकीत प्रचंड ताकद लावली होती. तसेच घोषणांचा अक्षरशः पाऊसही पाडला. परिणामी आता दिल्लीत भाजपचं सरकार स्थापन होताना दिसतंय, कारण भाजपला सर्वाधिक जागांवर विजय मिळवताना दिसतोय. दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनोज सिसोदिया यांचा पराभव झालाय, तर मनीष सिसोदिया यांचा 1200 मतांनी पराभव झालाय. त्यानंतर आता अरविंद केजरीवाल हे देखील पराभूत झालेत. तर दुसरीकडे दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी मिश्रा या देखील सातत्यानं पिछाडीवर जाताना दिसत होत्या. अखेर अटीतटीच्या लढतीत त्यांचा विजय झालाय. सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थेसाठी प्रयोग करताना विशेष आनंद झाला. तुमच्या मनोरंजनातून सामाजिक हित साधू शकलो याचा विशेष आनंद वाटतो, असं प्रतिपादन अभिनेते भाऊ कदम यांनी केलं. धमाल विनोदी व्यावसायिक नाटक सिरियल किलर च्या दणदणीत नाट्य प्रयोगानंतर ते बोलत होते. खूप बरं वाटतंय की असे प्रयोग व्यावसायिक करत असतो मी, पण संस्थेसाठी प्रयोग करणं आणि जी मुलं आहेत निराधार पोरं त्यांच्यासाठी काहीतरी मी करू शकतो आणि तुमच्या मनोरंजनातून त्यांना काहीतरी देऊ शकतो याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि आज खूप बरं वाटतंय. मी कोकणी असल्याचा मान अभिमान सगळं आहे आणि तुम्ही साथ दिली आणि एन्जॉय केलं. अजूनही तुमच्या सगळ्या मित्रांना मैत्रिणींना सगळ्यांना सांगा आणि हे नाटक बघा म्हणावं आणि नक्की या. आणि मला खूप म्हणजे मराठी नाटकाचे सगळे 25 प्रयोग किंवा 50 प्रयोग हे मुंबईतच होत असतात, पण सुदैवाने योगायोग असं आहे की आमच्या ह्या नाटकाचा 25 प्रयोग कुडाळात होतो. त्याचा वेगळाच योगायोग आलेला आहे. त्यामुळे खूप तुम्ही हे दान करून तुम्ही खूप आशीर्वाद मिळवले. तुम्हाला खूप सुख लाभो आणि आनंदी राहा. हसत राहा. थँक्यू. सिंधुदुर्गातील बांद्याच्या जागेवर वक्फ बोर्डानं दावा केलाय. याबाबतची माहिती समोर येते. याबाबत मंत्री नितेश राणेंना विचारलं असता ते काय म्हणाले पाहूया. आज हिंदू किंवा मंदिर परिषद आपल्या सिंधुदुर्ग स्तरीय पातळीवर जिल्हास्तरीय होती. विविध मंदिराचे प्रतिनिधी आज इथे आलेले होते.
हिंदू समाज आणि हिंदू धर्माचं प्रतीकच आमचं मंदिर असतं आणि आमच्या धर्माबद्दल अजून अभिमान बाळगावा किंवा अजून कडवटपणा यावा त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण आज ह्या निमित्ताने एकत्र आलो होतो. मंदिरासंदर्भात काही महत्त्वाचे निर्णय असो, हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून त्यांच्यावर होणारी अतिक्रमणं असो किंवा त्यांच्यावर जो जिहादीकरण करण्याचा जो आमच्या मंदिराकडे जो प्रयत्न असतो, या सगळ्या बाबतीमध्ये एक मोकळी चर्चा व्हावी, संवाद व्हावा या दृष्टिकोनातून ही मंदिर परिषद आयोजित केलेली आहे. आज सरकारचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी सगळ्या मागण्या माझ्याकडे दिलेल्या आहेत. त्या फार महत्त्वाच्या मागण्या आहेत ज्या दृष्टिकोनातून हिंदू धर्माकडे वाकड्याने नजराने बघणारे जे काही शक्ती आहेत त्यांना आपण आव्हान देऊ शकतो. उदाहरण जो अँटी लँड ग्रॅबिंग ॲक्ट ज्याचा फार महत्त्वाचा उल्लेख यांनी आज ह्या निमित्ताने केला, तो तसा ॲक्ट कर्नाटक आणि अन्य राज्यांमध्ये आहे आणि फक्त एवढंच आहे की त्याला सिव्हिल कारवाई आपल्या राज्यामध्ये होते. यांचं म्हणणं आहे की क्रिमिनल व्हावी. अतिशय महत्त्वाची आणि चांगली सूचना आहे. त्या संबंधित आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून, मुख्यमंत्री साहेबांशी बोलून त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही काय भूमिका घेऊ शकतो या बाबतीमध्ये आम्ही विचार करू. सर, तुम्ही वक्फ बोर्डासंदर्भात कायम बोलता. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांद्यातील जी जागा आहे त्या ज्या ठिकाणी वक्फ बोर्डाने दावा केला होता त्या जागेवर प्रशासनाने ती वक्फ बोर्डाला जागा द्यावी अशी कारवाई सुरू केलेली आहे. तसे काही पुरावे देखील आम्हाला मिळाले. त्यावर तुम्ही पालकमंत्री म्हणून काय कारवाई करणार का? माझ्याकडे आलेली आहे. संबंधित प्रशासनाला मी त्यांच्या संपर्कात आहे. अशाही कुठल्याही गोष्टी प्रशासन घाई गडबडीत करणार नाही आणि त्यांच्याकडून या गोष्टी होणार नाही याची काळजी सिंधुदुर्गाचा पालकमंत्री म्हणून मी घेईन. दिल्ली मंदिरात निधी कमी मिळतो अशी मागणी आहे. रास्त मागणी आहे कारण का वर्षानुवर्ष निधी वाढलेला नाही आहे. आता त्या मागणीला समजून घेणाऱ्यापैकी सत्तेमध्ये आलेले आहेत. भरघोस अशी निधी त्यांना दिली जाईल आणि त्याबद्दल अधिकृत घोषणा लवकरच केली जाईल. दिल्ली विधानसभेत भाजपनं मोठा विजय मिळवलाय. यावर मंत्री नितेश राणेंनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात नेमकं काय म्हणालेत नितेश राणे. साहेब, आज दिल्लीमध्ये मोठं यश मिळवले भाजपने, जवळजवळ 46 जागा मिळवल्यात. काय कसं पाहताय? आज दिल्लीमध्ये जे काही ज्या विजयाच्या दिशेने आम्ही जो वाटचाल करतो, जे आकडे तुम्ही मला सांगताय, परत एकदा दिल्लीच्या जनतेने आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे. पहिला हरियाणा, मग महाराष्ट्र, आता दिल्ली. आज पूर्ण देश आज हा मोदीजींच्या विचारांवर आणि मोदीजींच्याच नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आमचा भारत देश आहे आणि म्हणून त्याच्यावर अजूनही त्या शिक्कामोर्तब झालेला आहे. ते कालपासून जे ते 3 इडियट आलेले जे काही माकडं काल बोलायला बघत होते, आज ते कुठे माकडं गेले? म्हणजे राहुल गांधीच्या तर पक्षाचं मी ऐकलं 1 आणि 2 वरच आहे, तरी 0च आहे. म्हणजे ते म्हणजे विचार करा, ही यांची लायकी आणि ही यांची राजकीय क्षमता. आणि बोलतात कोणावर आहे? मोदीजींवर. बोट कोणावर ठेवतात? EVMवर. लोकांची मनं जिंकायची नाही आणि नुसतं EVMवर ज्याच्यावर ते स्वतः निवडून आले याच्याबद्दल बोंबलत बसायचं. म्हणून आज दिल्लीच्या जनतेचं, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांचे आभार मानेन. मला वाटतं 25 का 27 वर्षानंतर परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा मुख्यमंत्री आणि सरकार तिथे बसणार आहे. हे सगळं श्रेय आमचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचं आणि आमच्या सगळ्या वरिष्ठ नेतृत्वाचं आणि आमच्या दिल्लीच्या कार्यकर्त्यांचं आहे. दिल्ली विधानसभेच्या निकालावर प्रतिक्रिया देताना खासदार संजय राऊत यांनी काळी जादू झाल्याचं म्हटलंय. या विधानाचा आधार घेत मंत्री नितेश राणेंनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. सर्वात मोठा बेंगाली बुवा हा मातोश्रीवर बसतो. उद्धव ठाकरेच्या काळ्या जादूच्या काही कहाण्या अगर मी महाराष्ट्राला सांगितल्या ना, तो लोक त्याला घरात पण घेणार नाही. मातोश्रीमध्ये असो किंवा तू जेव्हा वर्षावर राहायला गेले तेव्हा वर्षाच्या मागचा जो लॉन आहे त्याला खोदून काय काय त्याच्यामध्ये पुरलेलं याची माहिती महाराष्ट्राला कधी आता द्यायला लागेल. काळा जादू करणारा कोण आहे, कुठल्या बुवाकडे हे लोक जातात, काय काय हे लोक खाण्यापिण्यामध्ये बंद करतात, कसे लिंबू सगळ्यांच्या घराच्या बाहेर टाकतात, याची सगळ्याची माहिती असणाऱ्यापैकी आम्ही लोक आहोत. म्हणून संजय राजाराम राऊतनी अजून जास्त तरी त्याच्या मालकाचं वस्त्रहरण करू नये. पर्यटक मारहाण प्रकरणी मंत्री नितेश राणेंनी मोठी माहिती दिली आहे. तसेच मारहाण करणाऱ्या हॉटेल मालकावर कडक कारवाई करण्याचा इशारा देण्यात आलाय. पर्यटकांना मारहाण झाली होती, काय कारवाई आजच मी कालच पोलीस खात्याची आमची पत्रकार परिषद झालेली आहे.
पोलिसांनी अतिशय कडक भूमिका आमच्या सिंधुदुर्ग पोलिसांनी घेतलेली आहे, त्याबद्दल त्यांनी स्वतः तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर आज फूड अँड सप्लाय संबंधितच्या अधिकाऱ्यांशी मी स्वतः बोललेलो आहे. मालकांनी परवानगी कुठल्या दुसऱ्या नावाने घेतलेली आहे हॉटेलची, पण फलक कुठल्या तिसरंच नाव लावलेलं आहे. तर अशा काही हेराफेरी करणारे लोकांचे हॉटेल आपल्या जिल्ह्यामध्ये असू नये अशी भूमिकेचे आम्ही सगळेजण आहोत. आणि आमचा जिल्हा हा पर्यटक जिल्हा आहे. अशा पद्धतीने पर्यटकाला अगर मारहाण होत असेल तर उद्या आमच्या जिल्ह्याच्या प्रतिमेवर फटका बसू शकतो. हे आम्ही व्हायला देणार नाही. म्हणून प्रशासन म्हणून, सरकार म्हणून, पोलीस खातं म्हणून आम्ही सगळ्या जणांना विश्वास देतो की या एका घटनेमुळे सिंधुदुर्गच्या प्रतिमा खराब होता कामा नये. कडकची कडक शिक्षा त्या हॉटेल मालकाच्या संबंधित लोकांना दिली जाईल, जेणेकरून परत असं कुठलीही घटना बाहेरून येणाऱ्या पर्यटकांवर कोण करणार नाही. रस्त्यावरील निराधार बांधवांच्या पुनर्वसनासाठी कार्य करणाऱ्या जीवन आनंद संस्था संचलित सविता आश्रम पणतूरच्या मदतीसाठी धमाल विनोदी व्यावसायिक नाटक सिरियल किलर बॅरिस्टर नाथ पै सभागृहात रसिकांच्या तुफान प्रतिसादात पार पडलं. भाऊ कदम यांच्या हस्ते सविताश्रमाचे संचालक संदीप परब यांचा सत्कार देखील करण्यात आला. मला ही डोकेदुखी आता थांबवायचे, कळलं? तुमची डोकेदुखी ना तुमची बायको आहे, तिला मला की त्यापेक्षा कुणाला सांगू नका, ही पण आयडिया मस्त आहे. पण माझ्या पोरांना पोरका नाही करायचं बाई. सिंधुदुर्गच्या कलाकारांची निर्मिती असलेलं सिरियल किलर हे सर्वोत्तम व्यावसायिक नाटक असून त्याचे यशस्वी प्रयोग सिंधुदुर्गात होत आहेत. नाटकाचा 25वा प्रयोग आज बाबा वर्दम नाट्यगृह कुडा इथं पार पडणार आहे. शुक्रवारी सावंतवाडी बॅरिस्टर नाथ पै सभागृहात रसिकांच्या तुफान प्रतिसादात हा नाट्यप्रयोग पार पडला. जीवन आनंद संस्था यांच्या आर्थिक मदतीसाठी हा नाट्यप्रयोग करण्यात आला. यावेळी अभिनेते भाऊ कदम यांच्या हस्ते सविताश्रमाचे संचालक संदीप परब यांचा त्यांच्या कार्यासाठी सत्कार करण्यात आला. यावेळी लेखक दिग्दर्शक केदार देसाई, निर्माता प्रणय तेली, अभिनेत्री अश्विनी कुलकर्णी, दीपाली जाधव, अभिनेता तेजस पिंगुळकर, माजी सभापती प्रमोद कामत, गुरुनाथ पेडणेकर उपस्थित होते. खूप बरं वाटतंय की असे प्रयोग व्यावसायिक करत असतो मी, पण संस्थेसाठी प्रयोग करणं आणि जी मुलं आहेत निराधार पोरं त्यांच्यासाठी काहीतरी मी करू शकतो आणि तुमच्या मनोरंजनातून त्यांना काहीतरी देऊ शकतो याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि आज खूप बरं वाटतंय मी कोकणी असल्याचा मान अभिमान सगळं आणि तुम्ही साथ दिली आणि एन्जॉय केलं. अजूनही तुमच्या सगळ्या मित्रांना मैत्रिणींना सगळ्यांना सांगा आणि हे नाटक बघा म्हणावं आणि नक्की या. आणि मला खूप म्हणजे मराठी नाटकाचे सगळे 25 प्रयोग किंवा 50 प्रयोग हे मुंबईतच होत असतात, पण सुदैवाने योगायोग असं आहे की आमच्या ह्या नाटकाचा 25वा प्रयोग कुडाळात होतो. त्याचा वेगळाच योगायोग आलेला आहे. त्यामुळे खूप तुम्ही हे दान करून तुम्ही खूप आशीर्वाद मिळवले. तुम्हाला खूप सुख लाभो आणि आनंदी राहा. हसत राहा. तुम्हाला बोलत होतो, एक स्वप्न होतं की काहीतरी आमच्यासाठी प्रयोग करावा आणि आज तुम्ही खरंच तुमच्यासाठी हे सगळे आलेले आहेत. हे संस्थेला मदत करत असतात तुम्ही आणि तुमच्या टीमसाठी. त्यामुळे विशेषतः रोटरी क्लब आहेत, आमचे सगळे ज्येष्ठ नागरिक संघ, खरंच मनापासून तुमचे धन्यवाद सगळ्यांचे. आमचे गोव्यातले सगळे आणि विशेषतः कामत भाऊ, आशिष, प्रसाद राणे या टीमने, किसन भाऊ सोरे आमच्या ज्या टीमने जे राणे आहेत आणि बरेच टीमने जे गेले 15 दिवस तिथे त्याबद्दल खरंच आभार. आणि आमचे टेक्निकल्स रोटरी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. हे 2 मोठे भावप्रमाण मला भेटले. तर तुम्ही सर्वजण उद्या या. मी वाढ बघतो आमच्या निराधार बांधवांना पहिल्या सीटमध्ये बसून तुमचा शो बघायचा आहे. हां, थँक्यू सर. शोसाठी भाऊ कदम साहेबांनी आणि त्यांच्या सर्वच कलाकारांनी वेळ दिल्याबद्दल मी त्यांना खूप खूप त्यांचा धन्यवाद मानतो, ऋण व्यक्त करतो. आणि हा आश्रमच मुळात जनतेची सेवा करण्यासाठी आहे. आणि आमचे खूप प्रेरणास्थान असलेले संदीपजी परब साहेब
प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा आम्ही आमच्या रोटरी क्लबच्या वेळी हात मारू, प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा इथं त्यांना समाजसेवेसाठी हात मारू तेव्हा आमच्या मदतीसाठी धावून येतात आणि जे अति महत् प्रयासाने जे काम करतात ते खूपच कठीण आहे आणि समाजासाठी अगदी जी गरज असलेलं काम आहे त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि ह्या कार्यक्रमासाठी प्रत्येकानं तिकीट काढून म्हणा किंवा प्रत्येकानं इथं आलेले प्रेक्षक नाही त्याच्यापेक्षा कितीतरी मदत अशी दिली की जे प्रेक्षक आले नाहीत पण स्वतः म्हणून त्यांनी या कार्यक्रमासाठी मदत, त्याच्या आश्रमासाठी मदत दिली, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि भाऊ कदम आणि त्यांच्या टीमला पण सर्वांना धन्यवाद देतो. आणि असंच आपण सहकार्य आमच्या या आश्रमाला करावं असं आपल्या सर्वांनाही मी व्यक्त करतो की आपण सर्वांनी आपण अशीच या आश्रमाला मदत देऊन गरिबासेवांच्या या दुःख पुसण्याचं जे काम आमचे संजीजी करतात त्यांना पण मदत करा. मला त्या नाटकाचा निर्माता म्हणून एक विशेष गोष्ट इथे नमूद करावीशी वाटते. त्या नाटकाचं ओपनिंग, या नाटकातले सगळे कलाकार म्हणजे जास्तीत जास्त सगळे सिंधुदुर्गातले आहेत. एक आमच्या अश्विनी सोडल्या तर भाऊ कदम स्वतः सिंधुदुर्गातले आहेत, आमचे लेखक दिग्दर्शक सिंधुदुर्गातले आहेत, मी सिंधुदुर्गातले आहे. नाटक त्यांनी म्युझिक दिले, तुम्ही म्युझिक एन्जॉय केलं असेल तर विजय गवंडे सिंधुदुर्गातले आहेत. हा सेट ज्यांनी केला ते प्रदीप मुळे सिंधुदुर्गातले आहेत. सिंधुदुर्गातले एक तेजस आमचं कुडाचं आहे, दीपाली देवगडची आहे. सो सगळ्या सिंधुदुर्गातला स्टफ घेऊन आम्ही लोकांसमोर आलो आणि त्या नाटकाचा पहिला प्रयोग शिवाजी मंदिरला झाला. म्हणजे जो नारायण राणे साहेबांनी त्याचं पहिलं श्रीफळ वाढवलं होतं तिथे, सिंधुदुर्गातले आपले नेते. आणि या नाटकाचं पोस्टर रिलीज कोणी केलं होतं माहितीये का? त्या नाटकाचं पोस्टर रिलीज दीपकभाई केसरकर यांनी केलं होतं, ते मराठी भाषा मंत्री म्हणून. आमचं भाग्य आहे की आम्हाला रसिक प्रेक्षकांनी आमच्या नेत्यांनी खूप साथ दिली. विशेष नमूद असं करावं वाटतं की त्या पहिल्या शोला संदीप दादा होते आणि पहिला शो झाल्यानंतर ते आम्हाला भेटले आणि आम्हाला म्हणाले आम्ही आमच्या संस्थेसाठी लोकांकडे नेहमी हात पसरतो असं त्यांचे शब्द होते. ते मला असं दरवेळी असं हात पसरणं खूप वाईट वाटतं. मग मी त्यांना काहीतरी देऊ इच्छितो आणि मग त्यांच्याकडनं मी काहीतरी घेऊ इच्छितो, ही त्यांची भावना होती. आणि आज तुम्हाला खरोखर आम्ही विनम्र अभिवादन करतो, कारण मला माहिती आहे नाटकाचे तिकीट्स संस्थेच्या मदतीसाठी असल्यामुळे तो रेट त्याचा जास्त होता. लोकांनी ते समजून घेतलं आपल्यासारख्या रसिकांनी आणि त्यामुळे त्यांचा जो उद्देश होता की मी नुसतं परत जाऊन किती जणांकडे जाऊन पैसे मागणार, तर त्यापेक्षा आपण काहीतरी देऊ आणि त्यांच्याकडनं घेऊ असं त्यांची भावना होती. म्हणून त्यांच्या कार्याला तर सलाम आहे, पण हा त्याचा थॉट मला मुद्दा मांडायचा होता. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बांद्यातील जागेवर वक्फ बोर्डाचा दावा. दिल्लीत भाजपची सत्ता, आपला धक्का. आणि डबल बारीतील स्टंटबाजीमुळे पारंपरिक भजन परंपरेला गालबोट. कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.